आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। मोकाट कुत्र्यांबाबत काय करायचा याचा निर्णय घ्यावा लागेल, अशा सूचना आमदार निलेश राणेंनी मालवण नगर परिषद आढावा बैठकीत मुख्याधिकाऱ्यांना दिल्या। त्याच्यामध्ये मग तुम्हाला हे सगळे जनावर, कुत्री वगैरे सगळे त्यांचे निर्विजीकरणासाठी तुम्हाला पैसे लागतात। कुडाळमध्ये त्या लोकांनी सेपरेट 11 लाख रुपये माझ्याकडून घेतले निर्विजीकरणाचे। साहेब तुम्हाला फार अभ्यास करावा लागणार। हे सगळे लहान लहान विषय जरी दिसले, आज तुम्ही सागरी महामार्गाचा जो रस्ता लागतो आपल्या शहरातून पेट्रोल पंपाला लागून जो रस्ता जातो, साहेब कुत्र्यांचं साम्राज्य आहे तिकडे। संध्याकाळी कोण बिचारे वॉकला जातात, लहान मुलं खेळतात, काही असू शकतं ना तिकडे, तिथे जाऊन बघा कधीतरी। आणि सगळ्या गोष्टी मी काही माईकवर सांगू शकत नाही। तुम्हाला काही गोष्टींचे निर्णय जागच्या जागी घ्यावे लागणार। या जनावरांचं काय करायचं, जनावर माझे स्पेसिफिक कुत्रे, बाकी मी कोणाचं जनावर म्हणजे बाकी कोणाचं काय म्हणत नाही। आता तुम्हाला सांगतो, नुसतं निर्विजीकरण आता काय, मी त्याचा तपास केला। निर्विजीकरणाची जी काय पद्धत आहे ती फेल गेली। ते जे लिक्विड आहे ते, माझी शंका होती की ह्या लिक्विडनी काय होणार नाही आणि त्या लिक्विडनी काय होत सुद्धा नाही। म्हणजे आपल्याला काय करायचं, निर्विजीकरण म्हणजे काय, तुम्ही त्यांचं प्रोडक्शन कमी करा। 3 वर्षाची ती सायकल आहे, 3 वर्ष आपण थांबणार आहोत का? मग त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत की नाही, एवढं फक्त आपल्याला ऑन डेली बेसिस तिकडे नगराध्यक्ष मॅडम आपण पण जाणीवपूर्वक हे काय, हे लोकांच्या प्रोटेक्शन सिक्युरिटीचा पण विषय आहे, लक्षात आलं। नुसतं निर्विजीकरणावर डिपेंड होऊ नका। दर आठवड्याचा प्रोसेस आहे, दर दिवशी नाही, दर वर्षाचं नाही, दर आठवड्याचं ते तुम्ही करावं। हे सगळी मीटिंग झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो। आता आम्ही कुडाळात पण सुरू केलं, ती प्रोसिजर तुम्हाला सांगतो। लाइटिंगची व्यवस्था, तुम्हाला